श्री गणेशाय नमः. तरी अवधान ऐकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका, परी पौडी न बोलो होजी. तुम्हा सर्वज्ञाच्या समाजी, दियावे अवधान हे माझी विनवणी सलगीची. काजे लळियाचे लळे सरती, मनोरथाचे मनोरथ पुरती. जरी माहेरी श्रीमंत होती तुम्हा ऐसी, तुमचे या दिठीवे अचिया बोले. सासिन्नले प्रसन्नतेचे मळे, ते सावली देखुनी लोळे श्रातुजे मी. प्रभू तुम्ही सुखामृताचे डोहो, मनोनी आम्ही आपुलिया स्वेच्छा बोलावला हो. येथई जरी सलगी करू बी हो तरी निवो केपा. ना तरी बालक बोबडा बोली, का वाकुडा विचुका पाऊली. ते चोज करुनी माऊली रिजे जेवी, तेवी तुम्हा संतांच्या पडी यावो. कैसोनी तरी अम्मावरी हो, या बहुवा कुळकिया जो जी आहो सलगी करीत. वाचोनी माझे बोलते योग्य ते, सर्वज्ञ भवा दृश्य श्रोते. काय घड्यावरी सारस्वते पडो सकीजे, अवधारा आवडे ते सना धरधरू. परी महाते जनमिरवे काय करू, अमृताची ताटी ओगरू ऐसा रसी सोय कैची. आवो ही मकरासी विंजणे, की नादा पुढे ऐकवणे. लेनियासी लेणे हे कैयाती, सांगा परिमळे काय तुरंबावे. सागरे कवने ठाई नहावे, हे गगनची आडे आगवे ऐसा पाडू कैचा. तैसे तुमचे अवधान धाये, आणि तुम्ही म्हणा हे होये. ऐसे वक्तृत्व कवना आहे जेने रिजा तुम्ही. तरी विश्व प्रगटतीच्या गबसती, काय हाती वेन नकीजे आरती. का चुळोदका ते आपपत्ती अघृणे दिजे. प्रभू तुम्ही महिषाची आमूर्ती, आणि मी दुबळा अर्चितुसे भक्ती. मनोनी बोल जरी गंगावती, तरी स्वीका कराल की. बाळक बापाची ताटी रिगे, आणि बापा तेची जेववी लागे. की तो संतोष लोणी आवेगे मुखची ओढवी. तैसा मी जरी तुम्हा प्रती, चावडी करीतसे बाळमती. तरी तुम्ही संतोषी जे ऐसे जाते प्रेमाच्या से, आणि तेने आपुलेपणाचे मोहे. तुम्ही संत घेतले असा बहुवे, मनोनी केलिये सलगीचा नोहे आभारू तुम्हा. अहो तहानियाचे लागता झटे, तेने अधिकची पान्ना फुटे. रोषे प्रेम दुनवटे पडियतयाचेनी, मनोनी मजले कुरवाचेनी बोले. तुमचे कृपाळपणने दिले, ते चेले ऐसे जी जानवले या लागी बोलिलो मी. एरवी चांदणे पिक विजत आहे चेपणी, की वारया घापत आहे वाहनी. का हो गगनासी गवसनी घालिजे केवी, ऐका पाणी वेथी जावे न लगे. नवनीती मथुला न रिगे, तेवी लाजिले व्याख्यान निगे देखोनी जयाते. हे असो शब्द ब्रह्मजी बाजे, शब्द मावळले या निवांतु निजे. तो गीतार्थू मराठी या बोलीजे हा पाडू काही. परी ऐसा ही मज दिवसा, तो पुढतियाची एक आशा. जे दिटिवा धरोनी भवादृशा पडितया हुवावे. तरी आता चंद्रापासून निवविते, जे अमृताहुनी जीवविते. तेने अवधाने की जो वाढते मनोरथा माझिया. का जे दिठीवा तुमच्या वरुषे, ते सकळार्थ सिद्धमती पिके. एरवी कोभेला सुन्मेषु सुखे, जरी उदास तुम्ही. सहजे तरी अवधारा, वक्तृत्वा अवधान होय चारा. तरी दोंदे पेतली अक्षरा प्रमेयाची, अर्थ बोलाची वाट पाहे. तेथ अभिप्रावोचे अभिप्रया ते विये. भावाचा फुलोरा होत जाये मतीवरी, मनोनी संवादाचा सुवा ओढळे. तरी हृदय काश सारस्वती ओळे, आणि श्रोता दुष्यता तरी वितुळे मांडला रसू. आहो चंद्रकांतू द्रवता खीर होये, परी ते हातवटी चंद्रोकी आहे. मनोनी वक्ता तो वक्तानो हे श्रोतेनी विन. परी आता अमृते गोड करावे, ऐसे तांदुळी कायसा विनवावे. साई खडियाने काय प्रथावे सूत्राधारते. तो काय बाहुलियाचिया काजा नाचवी, की आपुले जाणीवेची कळा वाढवी. मनोनी आम्हा या ठेवा ठेवी काय काज. तव श्री गुरु म्हणती काय जाहले,
हे समस्त ही आम्हा फावले, आता सांगे जे निरोपिले नारायणे. येथ संतोषणी निवृत्ती दासे, जी जी म्हणून उल्हासे, अवधारा श्रीकृष्ण ऐसे बोलते जाहले. श्री भगवान वाच इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्याम्य न सूयवे ज्ञानं विज्ञानसहितं यज्ञात्वा मोक्षसे शुभात. ना तरी अर्जुना हे बीज पुढती सांगिजेल तुझ, जे हे अंतकरणीचे गुज जीवाचिये. येणे माने जीवाचे हिये फेडावे, मग गुज कापा मज सांगावे. ऐसे काही स्वभावे कल्पशी जरी, तरी परियेसी गा प्रज्ञा. तू आस्तेची संज्ञा, बोलिले गोष्टीची अवज्ञा नेनसी करू. मनोनी गूढपण आपुले मोडो, वरी न बोलणे ही बोलावे घडो. परी आमुचिये जीवाचे पडो तुझ्या जीवी, अगाथाने खीर दूध गुड. परी थानासी चिनवे की गोड, म्हणून सरोका सेवितयाचे चाड. जरी अनन्युगिळे मुंडाहुनी बीज काढिले, मग निवळिले य भूमी पेरिले. तरी ते सांडे विखुरी गेले म्हणो एकाई, या लागी सुमनु काही शुद्धमती. तो अनिकदू अनन्यगती, पैगा गोप्य ही परी तया प्रती चोळीजे सुखी. तरी प्रस्तुत आता गुणी येई, तू वाचून अनिक नाही. म्हणून गुज तरी तुझ्या ठाई लपवू नये. आता किती नावा नावा गुज, म्हणता कानडे वाटेल तुझ. तरी ज्ञान सांगेन सहज विज्ञानीसी, परी तेची ऐसनी निवाडे. जैसे भेसळले खरे कुडे, मग काळीजे फोडो वाडे पाखरुनिया. का चाचुचेनी सांडसे, खडीजे पय पाणी राजहंसे. तुझ ज्ञान विज्ञान तैसे वाटुनी देऊ, मग वारयाची आधारसा. पडिन्नला कोंडा कानुरेची जैसा, आणि कणाचा पेसा रशिवा जोडे. तैसे जे जाणितले यासाठी, संसार संसाराची गाठी. लावोनी बैसावे पाटी मोक्षश्रियेच्या. राजविद्या राजगुह्यां पवित्रमिदमुत्तमं, प्रत्यक्षावगमधम्य सुसुखं कर्तुमव्ययम्. जे जाणणे या अवघेयच्या गावी, गुरुत्वाची आचार पदवी. जे सकळ गुह्याचा गोसावी पवित्रा रावो, आणि धर्माचे निजधाम. तेविची उत्तमाचे उत्तम, पैजया येता नाही काम जन्मांतराचे. मेटके गुरुमुखे उदेजत दिसे, आणि हृदय स्वयंभोची असे. प्रत्यक्ष वाफू लागे तैसे आपेसयाची, तेवेची गा सुखाचा पाऊटी. चढता येई जे जयाच्या भेटी, मग भेटल्या कीर मिठी भोगनियाही पडे. परी भोगाची येली कडिलिये मेरे, चित्त उभे ठेले सुखा बरे. ऐसे सुलभ आणि सोपारे वरी परब्रह्म, पैगा आणि कही एक याचे. जे हाता आली आतरी नवचे, आणि अनुभविता काही नवेचे वरी ओटोहीना. जेथ जरी तू तर्किका, ऐसी हन घेशी शंका. ना तेवढी वस्तू हे लोका उरले केवी पा. जे एकोत्तरेची आवाडी, जळतीये आगी घेतली उडी. ते अनायासे सोगोडी सांडती केवी, तरी पवित्र आणि रम्य. तेवेची सुखोपाय गम्य, आणि सुसुख परम धर्म्य वरी आपणा पाजोडे. ऐसा अवघाची हा सुरवाडू आहे, तरी जना हाती केवी उरवला आहे. हा शंकेचा ठाऊ किर होय परिण धराव तुवा. अश्रद्धा नाम पुरुषा धर्मस्यास्य परंतप, अप्राप्य माम निवर्तन्ते मृत्यू संसारवत मनी. पाहे पादूद पवित्र आणि गोड, पासी त्वचेची आपदराड. परी ते अवेरुणी गोचिड अशुद्ध कायन सेवती. का कमलकंदा आणि दुर्धरी, नादकून एकेची घरी. परी परागू सेविजे भ्रमरी, एरुचिकुलू चिवरे. ना तरी नैदेवाच्या परिवरी, लोहा रुतलिया हाती शस्त्रवरी. परी ते तबैसुनी उपवास सुकरी, का दरिद्रे जिये. तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू. की भ्रांतासे कामू विषयावरी, बहु मृगझळ देखोनी डोळा. थुंकीजे अमृताचा गिळता गळाळा, तोडिला परिसू बाधिला गळा. शुक्ती का लाभे
तैसा हम्मतीची लवड सवडी, माते न पवतीची बापुडी, म्हणून जन्म मरणाची दुधडी दुहळूनी ठेली. एरवी मत्तरी कैसा, मुखाप्रती भानुका जैसा, कही दिसे न दिसे ऐसा वाणीचा नोहे. मया ततमिदं सर्व जगदव्य मूर्तिना, मस्सानि सर्वभूतानि न चाहं तेषवस्थितः. माझी या विस्तारलेपणाचा नावे, हे जगची नोहे आघवे. जैसे दूध मुराले स्वभावे, तरी तेच दही. का बीजची जाहले तरू, अथवा भागारचे अलंकारू, तैसा मज एकाचा विस्तारू ते हे जग. हे अव्यक्तपणे थिजले, तेची मग विश्वाकारे उथिजले. तैसे अमृतमूर्ती मिया विस्तरिले, त्रैलोक्य जाणे. महदादी देहाते, ये अशेष ही भूते, परी माझ्या ठाई बिंबते, तैस जळी फेन. परी तया फेना तू पाहता, जेवी न जळे दिसे पंडुसुता. ना तरी स्वप्नीची अनेकता, चेजिला नुहिजे. तैसा भूते ये माझ्या ठाई, बिंबती तया माझी मी नाही. या उपपत्ती तुझ पाही, सांगितली या मागा. म्हणून बोलिली या बोलाचा अतिसो, नकी जे या लागी हे असो. परी मजात पैसो दिठी तुझी, न च मस्तानि भूतानि पश्य मे योगेमेश्वरम्. भूतभुन्नच्च भूतस्थो ममात्मा भूतभावनः. आमुच्या प्रति पैलीकडील भावो, जरी कल्पनेवीन लागसी पाहो. तरी मज माझी भूते येई वावो, जे मी सर्व म्हणूनी. एरवी संकल्पाची साजवेळे, नावे कती मिरजती बुद्धीचे डोळे. म्हणून अखंडितचे परी जांभळे, भूत भिन्न असे देख. तेची संकल्पाची साज जे लोपे, ते अखंडितची आहे स्वरूपे. जैसे शंका जात खेओ लोपे, सापपन माळीचे. एरवी तरी भूमी आतोनी स्वयंभ, काय घडिगे या गाडगे याची निगती कोंब. परी ते कुलालमतीचे गर्भ उमटले की, ना तरी सागरीची पाणी. काय तरंगाचे आहती खाणी, ते अवातार करणी वरयाची नव्हे. पाहे पाकापसाच्या पोटी, काय कापडाची होती पेटी. तो वेढी तयाची आदिठी, कापड जाहला. जरी सोने लेणे होणी घडे, तरी तयाचे सोने पण न मोडे. हे अलंकार जे वरिलेची कडे, ते तयाचे निभावे. सांगे पडी सदाची प्रत्युत्तरे, का अरिसा जे आविष्कारे. ते आपले की साचाकारे, ते तेचे होती. तैसे ये निर्मळे माझ्या स्वरूपी, जो भूत भावना आरोपी. तयासी तयाच्या संकल्पी भूताभासवसे, तेची कल्पती प्रकृती पुरे. तरी भूताभासू आदीची सरे, मग स्वरूप उरे एकसरे निखळ माझे. हे असो अंगी भरली या भवंडी, जैसा भोवत दिसते अरदडी दरडी. तैसा आपुलिया कल्पाखंडी, गमती भूते. तेची कल्पना सांडोनी पाही, तरी मी भूती भूती माझे आठाई. हे स्वप्न ही परी नाही, कल्पावया जोगे. आता मीच एक भूता ते धरता, अथवा भूता माझी मी असता. या संकल्प सन्निपाता, अतुलिया बोलिया. म्हणून परियसी गा प्रियोत्तमा, या परी मी विश्वेशी विश्वात्मा. जो या लटकी या भूतग्रामा भायू सदा. रश्मीचेनी आधारे जैसे, नव्हे तेची मृगजळ आभासे. माझ्या ठाई भूत जात तैसे, आणि मातेई भावी. मी परीचा भूत भावनू, परी सर्व भूतासी अभिन्नू. जैसा प्रभा आणि भानू एकची ते. हा आमचा ऐश्वर्य योगू, तुवा देखिला की चांगू. आता सांगे काही येथ लागू, भूतभेदाचा असे. या लागी मजपासोनी भूते, आणि नवती हे निरुते. आणि भूता वेगळी या माते, काहीच न मनी हो. यथाकाशस्थितो नित्यं, वायू सर्वत्र गो महान. अथा सर्वाणि भूतानि, मस्ता नित्योपधारय. पै गगन जेवढे जैसे, पवन ही गगनी तेवढाचे असे. सहजे हलवितया वेगळा दिसे, एरवी गगन तोचितो. तैसे भूत जात माझ्या ठाई, कल्पिजे तरी आभासे काही. निर्विकल्पी तरी नाही, तेथ मीच मी आगवे. म्हणून नाही आणि असे,
हे कल्पनेचे नि सोरसे, जे कल्पना लोपे भ्रंशे आणि कल्पने सवे होय, तेची कल्पते मुद्दल जाये, ते असे काही हे के आहे, मनोनी पुढती तू अपाहे हा ऐश्वर्य योगू. ऐसिया प्रतिती बोध सागरी, तू आपणे याते कल्लोळ एक करी, मग जग पाहसी चराचरी तव तुझी आहासी. या जाणणे याचा चेवो, तुझा आला ना म्हणती देवो, तरी आता द्वैत स्वप्न वावो झाले की ना. तरी पुढती जरी विपाये, बुद्धीसी कल्पनेची झोपये, तरी अभेद बोधू जाये जे स्वप्नी पडिजे. म्हणून ये निद्रेची वाट मोडे, निखळ उद्बोधाचे नि आपे निघडे. ऐसे वर्म जे आहे कुडे ते दावू आता, तरी धनुर्धरा धैर्या, निके अवधान दे बा धनंजया. पै सर्व भूता ते माया करी हरिगा, सर्व भूतानि कौंतेय प्रकृतिम यान्ति मामिकाम. कल्पाक्षय पुनस्तानि कल्पादो विसृजाम्यहम. जिये नावगा प्रकृती, जे दुविध सांगितली तुझ प्रती. एकी अष्टदा भेद व्यक्ती दुजी जीवरूपा, हा प्रकृती विखो आगवा. तुवा मागा परिसीलासी पांडवा, म्हणून असो काही सांगावा पुढत पुढते. तरी माझे ये प्रकृती, महाकल्पाच्या अंती. सर्व भूते अव्यक्ती एकेसी येती. ग्रीष्माच्या तीरसी, सबिजे तृणे जैसी. मागुती भूमेसी सुलिनी होती, का वर्षीये ढेये फिटे. तेव्हा शारदीयेच्या अनुघडू फुटे, तेव्हा घन जाता आटे गगनीची गगनी. ना तरी आकाशाचे खोपे, वायू निवांतूची लोपे. का तरंगता हरपे जळी जेवी, अथवा जनी गणलिये वेळे. स्वप्नमणीचे मनी मावळे, तैसे प्राकृत प्रकृती मिळे कल्पाक्षयी. मग कल्पादी पुढती, मीची सुजे ऐसे वदती. तरी ये विषय निवृत्ती उपपत्ती ऐक. प्रकृतीम स्वामवभष्ट, विसृजामि पुनः पुनः. भूतग्राममिमं कृत्स्न, मवशं प्रकृतेर्वशात्. तरी हेची प्रकृती किरटी, मी स्वकीया सहजे अधिष्ठी. तेथ ततु समवायपटी जीवी विनविना दिसे. मग तिये विनावनीचे निआधारे, लहाना चोकडिया पटत्व भरे. तैसे पंचात्मके आकारे प्रकृतीची होय. जैसे वीज जनियाचे निसंगे, दुधाची आटो जो लागे. तैसा प्रकृती अंगारी गे सृष्टीपणाचिया. बीज जळाचे जवळी कलाहे, आणि तोची शोकोपशोकी होये. तैसे मज करणे आहे भूताचे हे, अगानगर हे राय केले. या म्हणान या साचपण की राले, परी निवृत्ती पाहता काय सिनेले रायाचे हात. आणि मी प्रकृती अधिष्ठी, ते कैसे जैसा स्वप्ने जो असे. मग तोची प्रवेशे जागृतावस्थे, तरी स्वप्नची जागृती येता. काय पाय दुखती पंडुसुता, की स्वप्ना माझी असता प्रवासू होई. या आघवेची या अभिप्रावो काही, जे हे भूतसृष्टीचे काही. मज एकही करणे नाही ऐसाची अर्थू. जैसी राय अधिष्ठिली प्रजा, व्यापारे आपुलीला काजा. तैसा प्रकृती संग हा माझा, एर करणे हे येचे. पाहे पापूर्ण चंद्राचे भेटी, समुद्र ही अपार भरते दाटी. तेथ चंद्रासे काय किरटी उपगा पडे. जड परी जवळिका, लोक चळे तरी चळो का. तरी कौनु शिणू भ्रामका सन्निधनाचा. किंबहुना या परे, मी निज प्रकृती अंगीकारे. आणि भूतसृष्टी एकीसरे प्रसोची लागे. जो हा भूतग्रामो आगवा, असे प्रकृती अधीन पांडवा. जैसा बीजाची आवेल पालवा समर्थ भूमी. ना तरी बाळादिका वायासा, गोसावी देह संगू जैसा. अथवा घनावळी आकाशा वर्षीये जेवी. का स्वप्नेसी कारण निद्रा, तैसी प्रकृते हे नरेंद्रा. का अशेषा ही भूतसमुद्रा गोसावी निगा. स्थावरा आणि जगमा, स्थूळा अथवा सूक्ष्मा. हे असो भूतग्रामा प्रकृतीचे मूळ. मनोनी भूते हन सुजावी, का सुजली प्रति पाळावी. ये करणी न येती आगवी आमुची अंगा. जळी चंद्रकेची या पसरती वेली, ते वाडी चंद्रे नाही वाढविली.
तेवी माते पावनी ठेले दुरी कर्मे न च मामतानि कर्माणि निबध्यांती धनंजय उदासीन वदासीन मसक्तं त्रेषु कर्मसु आणि सुटलिया सिंधू जळाचा लोटू नशके धरू सेदवाचा घाटू तेवी सकळ कर्मी मीची शेवटू ती काय बाधिती माते धूमरजाची पिंजरी वाजती या वायू ते जरी होकारी का सूर्यबिंबा माझारी आधारी शिरे हे असो पर्वताचे हृदयीचे जेवी पर्जन्य धारास्तव नखोचे तेवी कर्मजात प्रकृतीचे न लगे मज एरवी ये प्रकृती विकारी एकुमीचे असे अवधारी परी उदासीनाची परी करीना करवी जैसा दिपू ठेविला परिवरी कवना ते नियमिना निवारी आणि कवन कवनीये व्यापारी रहाटे ते हिनेने जो जैसा का साक्षीभूतू गृह व्यापार प्रवृत्ती हेतू तैसा भूतकर्मी अनासक्तू मी भूतो असे हा एकेची अभिप्रावो पुढती पुढती का सांगो बहुता उपपत्ती येथ एक हेळा सुभद्रापती येतुले जानपा मय्याध्यक्षेन प्रकृती सूयते सचराचरम हेतुनानेन कौंतेय जगद्विपरिवर्तते जे लोकचेष्टा समजता जैसा निमित्त मात्र का सविता तैसा जगत प्रभवी पंडुसुता हे तुम्ही जाणे का जे मिया अधिष्ठिलिया प्रकृती होती चराचराची या संभूती मनोनिमित्त हेतु हे उपपत्ती घडे या आता येणे उजवडे निरुते निहाळी पा ऐश्वर्य योगाते जे माझ्या ठाई भूते परिभूती मी नसे अथवा भूते ना माझ्या ठाई आणि भूता माझे मी नाही या खुणा तू काही चुकू नको हे सर्वस्व आमचे गुड परी दाविले ते तुझ उघड आता इंद्रिया देऊनी कवाड हृदय भोगी हा दंशू जव नवे हाता तव माझे साकुरपण पार्था न सपडेगा सर्वथा जेवी तृषी कणू एरवी अनुमानाचे नि पैसे आवडे की रकळले जैसे परी मृग जळाचे ने बोलाशे काय भूमी तिसे जे जाळ जळी पांगिले तेथ चंद्रबिंब दिसे आतुडले परी थडिये काढोनी झाडिले तेव्हा बिंबके सांगे तैसे बोलवरी वाचा बळे वायाचे झगविजती प्रतीची डोळे मग साचुकारे बोधा वेळे आथिना होईजे अवजानंती मामूढा मानुषीं तनुमाश्रितं परं भावमजानन्तो मम भूत महेश्वरम किंबहुना भवाबिहाया आणि साचे चाड आथी जरी मिया तरी तुगा उपपत्ती या जतन कीजे एरवी दिठी वेदिले कवळे ते चांदणे या ते म्हणे पिवळे तेवी माझ्या स्वरूपी निर्मळे देखती दोष ना तरी ज्वरे विटाळले मुख ते दुधा ते म्हणे कडू भीख तेवी अमानुषा मानुष मानिती माते मनोनी पुडत पुडती धनंजया जने विसंबसी या अभिप्राया जे या स्थूल दृष्टी वाया जायजे लगा पै स्थूल सृष्टी देखती माते तेची न देखणे जाण निरुते जैसे स्वप्नचे निअमृते अमरानुहीचे एरवी स्थूल सृष्टी मूढ माते जाणती किर दूढ परी ते जाणनेची जानपे आड रिगुणी ठाके जैसा नक्षत्राची आभासा साठी घातू झाला तया हसा माझी रत्नबुद्धीचे आशा रिगोनिया सांगे मृगाया बुद्धी मृगजळ ठाकोनी आली याचे कौन फळ काय सुरतुर म्हणून बाबुळ सेविली करी हार निळयाचाची दुसरा या बुद्धी हातू घातला विखारा का रत्ने म्हणून गारा वेची जेवे अथवा निदान हे प्रगटले म्हणून खदिरंगार खोळे भरिले का सावली नेनता घातले कुहासी तेवी मी म्हणून प्रपंची जिही बुडी दिदली कृतनिश्चयाची तीही चंद्रासाठी जेवी जळीची प्रतिभा धरिली तैसा कृतनिश्चयो वाया गेला जैसा कुणी एको आजी प्याला मग परिणामो पाहो लागला अमृताचा तैसाच तुला कारी नाशिवंते भरवसा बांधोनी चित्ते पाहती मज विनाशाते तरी कैसा दिसे अगा काही पश्चिम समुद्राची या तटा
निघोजत आहे पूर्विलिया वाटा, का कोंडा काढता सुबटा कणू आतुडे. तैसा विकारले हे स्थूळ, जाणितले आम्ही जाणवतसे केवळ. काही फेन पिता जळ सेविले होय, मनोनी मोहलेनी मनोधर्मे. हेची मी मानुनी संभ्रमे, मग तेथीची जे जन्मकर्मे ते मजची म्हणती. तुलेनी अनामा नाम, मजा क्रियासी कर्म. विदेहासी देहधर्म आरोपिती, मज आकार शून्य आकारू. निरोपाधीला उपचारू, मज विधिवर्जिता व्यवहारू आचाराधिक. मज वर्णहीना वर्णू, गुणातीतासी गुणू. मज अचरणाचरणू अपानी आपानी. मज अमेया मान, सर्वगतासी स्थान. जैसा सेजे जीवन नेदिला देखे, तैसे श्रवणवना श्रोत्र. मज चक्षुषी नेत्र, अगोत्रा अगोत्र अरूपारूप. मज अव्यक्तासी व्यक्ती, अनातासी आती. स्वयं तृप्ता तृप्ती भवती गा, मज अनावरणा प्रावरण. भूषणातीतासी भूषण, मज सकळ करणा कारण देखती ते. मज सहजाते करीती, स्वयं भाते प्रतिष्ठिती. निरंताते अव्वानिती विसर्जिती गा, मी सर्वदा स्वतसिद्धू. तोखी बाळ तरुण वृद्धू, मज एकरूपा सबद्धू जानती ऐसे. मज अद्वैतासी दुजे, मज अकर्तयासी काजे. मी अभोक्ता की भुजे ऐसे म्हणती. मज अकुळाचे कुळ वानिती, मज नित्याचे निधने शिनती. मज सर्वातराते कल्पिती अरिमित्र गा, मी स्वानंदाभिरामू. तया मज अनेक सुखाचा कामू. आघवची मी असे समू की म्हणती एकदेशी. मी आत्मा एक चराचरी, म्हणती एकाचा कैपेक्ष करी. आणि कोपोनी एका ते मारी हेची वाढविती. किंबहुना ऐसे समस्त, जे हे मनुष्य धर्म प्राकृत. तयाची नाव मी ऐसे विपरीत ज्ञान तयाचे. जव आकारू एक पुढा देखती, तव हा देव येणे भावे भजती. मग तेची बिघडली आटा किती नाही म्हणूनी. माते येणे येणे प्रकारे, जानती मनुष्य ऐसीनी आकारे. म्हणून ज्ञानची ते अंधारे ज्ञानसी करी. मोगशा मोग कर्मानो, मोग ज्ञाना विचेतसः. राक्षसी मासुरीच्चैव, प्रकृतीं मोहिनी श्रिताः. या लागी जन्मलेची ते मोग, जैसे वर्षे विन मेघ. का मृग जळाचे तरंग दुरुनीच पाहावे, अथवा कोल्हेरीचे असिवार. नातरी ओढबरीचे अलंकार, की गंधर्व नगरीचे अवार अभासती का. सावरी वाढिन्नल्या सरळा, वरी फळना आतू पोकळा. का स्तन जाळे गळा शेळीचे जैसे, तैसे मुखाचे जयाजी आले. आणि धिग कर्म तया ते निपजले, जैसे साबरी फळ आले खेपिना दिजे. मग जे काही ते पडिन्नले, ते मरकटे नारळ तोडिले. का आंधळ्या हाती पडिले मोती जैसे, किंबहुना तयाची शास्त्रे. जैसी कुमारी हाती दिदले शस्त्रे, का अशोता मंत्रे बीजे कथिली. तैसे ज्ञान जात तया, आणि जे काही आचारले गा धनंजया. ते अवघेची गेली वाया जे चित्तहीन. पैतनो गुणाची राक्षसी, जे सद्बुद्धी ते ग्रासी. विवेकाच्या ठाव सोपुरी नाशिचरीजे, ते प्रकृतीवर पडे झाले. मनोनी चित्तेचे कपाटे गेले, वरी तामसीची पडिले मुखा माझी. जेथ आशेची ही लाळे, आतू हिंसा जीभ लोळे. तेविची असंतोषाचे चाकळे अखंड चगळी. जे अनर्थाचे कानिवेरी, आवाळुवे चाटीत निघे बाहेरी. जे प्रमाद पर्वतीची दरी सदाची मातली. जेथ द्वेषाची आदाडा, खसखसा ज्ञानाचा करीती रगडा. जे अगस्ती गवसनी मुडा स्थूल बुद्धी, ऐसे आसुरिये प्रकृतीचे तोंडी. झाले गा भूतोंडी, ते बुडूनी गेले कुंडी व्यामोहाच्या. तव तमाचे पडिले गर्ते, न पावी जातीची विचारोनी हाते. हे असो ते गेले जेथे ते शुद्धची नाही. म्हणून असो तू ये वायानी, कायशी मूर्खाची बोलणी. वाया वाढविता वाणी शिने लहन, ऐसे बोलिले देवे. तेथ जी जी म्हणितले पांडवे.
ऐके जेतवाच्या विसवे ते साधू कथा. महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिताः भजन्त्यनन्यमनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम्. जरी जयाचे चोकटे मानसी मी होणी असे क्षेत्रसन्यासी. जया निजलया ते उपासी वैराग्य गा. जयाची आस्तेची आ सद्भावा आतु धर्म करी रानिवा. जयाचे मन ओलावा विवेकासी जे ज्ञानगंगे नहाले. पूर्णता जेवुनी धाले जे शांतीसी आले पालवनवे. जे परिणामा निघाले कोंब जे धैर्य मंडपाचे स्तंभ. जे आनंद समृद्धी कुंभ चुंबकळूनी भरिले. जया भक्तीची तुली प्राप्ती जे कैवल्या ते परुते सर म्हणती. जयाचे लिले माझी नीती जिहाली दिसे. जे आगवाची करणी लिहिले शांतीची लेणी. तयाचे चित्त गवसनी व्यापका मज. ऐसे जे महानुभाव दैवीये प्रकृतीचे देव. जे जाणोनिया सर्व स्वरूप माझे मग वाढतेनी प्रेमे. माते भजती जे महात्मे परी दुजे पण मनोधर्मे शिवतले नाही. ऐसे मीच होनी पांडवा करती माझी सेवा. परी नवला होतो सांगावा असे ऐक. सततं कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. तरी कीर्तनाचे नि नटनाटचे नाशिले व्यवसाय प्रायश्चिताचे. ते नामचे नाही पापाचे ऐसे केले. यमदमावकळा आणिली तिये ठायावरुनी उठविली. यमलोकीची खुंटली रहाटी आगवी. यमो म्हणे काय यमावे दमो म्हणे कौना ते दमावे. तीर्थे म्हणती काय खावे दोष ओखदेसी नाही. ऐसे माझे निनाम घोषे काहीची करती विश्वाचे दुःखे. अवघे जगची महासुखे दुमदुमीत भरले. ते पहाटे विन पहावीत अमृते विन जीववीत. योगे विन दावित कैवल्य डोळा. परी राया रंका पाडू धरू नेनती साने या थोरा कडसनी करू. एकसरे आनंदाचे अव्वारू होत जगा. एकी एकाधेनी वैकुंठा जावे तेथीही वैकुंठची केली आगवे. ऐसे नाम घोष गौरवे धवळले विश्व. तेजे सूर्य तैसे सोज्वळ परी तोही अस्तवे हे किडाळ. चंद्रू संपूर्ण एखादे वेळ हे सदा पुरते. मेघ उदार परी ओसरे मनोनी उपमेसी न पुरे. हे निशंकपणे संपा खरे पंचानन. जयाचे वाचे पुढा भोजे नामनाच तसे माझे. जे जन्म सहस्री ओळगी जे वेळ एक यावा. तो मी वैकुंठी नसे वेळू एक भानुबिंबही न दिसे. वरी योगियाची ही मानसे उमरोडून जाये. परी तयापाशी पांडवा मी हरपला गिवसावा. जेथ नाम घोषु बरवा करीती माझा. कैसे माझ्या गुणी धाले देशकाला ते विसरले. कीर्तने सुखी झाले आपण पाची. कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध. माझी आत्मचर्चा विशदत उदंड गाती. हे बहु असो या परी कीर्तीत माते अवधारी. एक विचारती चराचरी पंडुकुमरा. मग अनेक ते अर्जुना साविया बहुवा जतना. पंचप्राणा मना पाडावू घेऊनी. बाहेरी यमनियमाची काठी लावली. आतू वज्रासनाची पाळी पन्नासिली. वरी प्राणायामाची मांडिली वाहती यंत्रे. तेथ उल्लाट शक्तीचे नि उजवडे. मन पवनाचे नि सुरवाडे. 17 पाणियाडे बळी याविले. तेव्हा प्रत्याहारे ख्याती केली. विकाराची संपिली बोहली. इंद्रिये बांधून आणली हृदयातू. तव धारणा वारू दाटिनले. महाभूता ते कवटिले. मग चतुरंग सैन्य निवटिले संकल्पाचे. तयावरी जेतरे जेत मनोनी ध्यानाचे निशान वाजत. दिसे तन्मयाचे झळकत एक छत्र. पाटी समाधी श्रेयच्या अशेका. आत्मानुभव राज्य सुखा. पट्टाभिषेकु देखा समरसे झाला. ऐसे हे गहन अर्जुना माझे भजन. आता एक सांगेन जगरती एक. तरी दोन्ही पालव वेरी जैसा एक तंतु अंबरी.
तैसा मी वाचुनी चराचरी जाणती ना. आदि ब्रह्मा करुणी शेवटी मशक धरुनी, माझी समस्त हे जाणुनी स्वरूप माझे. मग वाढ धाकुटे न म्हणती, संजीव निर्जीव नेनती, देखलिये वस्तू जुलटिती मीची म्हणूनी. आपुले उत्तमत्व नाठवे, पुढील योगायोग नेनवे, एकसरे व्यक्तिमात्राची निनावे नमुची आवडे. जैसी उंची उदक पडिले, ते तळवटीवरी जे उगेले, तैसे नमिजे भूतजात देखिले ऐसा स्वभाव तयाचा. का फळाली या तरुची शाखा, सहजे भूमिसी उत्तरे देखा, तैसे जीवमात्रा शेका खालावती ते. अखंड अगर्वता होणी असती, तयाची विनय हेची संपत्ती, जे जय जय मंत्रे अर्पिती माझ्याची ठाई. नमिता मानपमान गळाले, मनोनी अवचिता ते मीच जहाले, ऐसे निरंतर मिसळले उपासिती. अर्जुना हे गुरुवी भक्ती, सांगितली तुझ प्रती, आता ज्ञाने यज्ञे यजती ते भक्त ऐके. परी भजन करती हातवटी, तू जाणता हासी किरटी, जे मागा या गोष्टी केल्या मी. तव आथी अर्जुन म्हणे, हे दैवी क्रिया प्रसादाचे करणे, तरी काय अमृताचे आरोगणे पुरे म्हणवे. या बोला श्री अनंते, लागटा देखिले तया ते, की सुखावले निचित्ते डोलतू असे. म्हणे भले केले पार्था, हे रवी हा अनवरसू सर्वथा, परी बोलवी तसे असता तुझी माते. तव अर्जुन म्हणे हे काई, चकुरे विन चांदणे ही नाही, जगची नवविजय हा तयाच्या ठाई स्वभाव कीजे. ए रे चकुरे ती आपुले चाडे, चाचू करती चंद्राकडे, तेवी आम्ही विणवे थोकडे देव कृपा सिंधू. मी मेघ आपुले पौडी, जगाची आती दवडी, वाचुनी चातकाची तहान केवडी, तो वर्षाव पाहुनी. परी चुळा एकाची चाडे, जेवी गंगतेची ठाकणे पडे, तेवी आर्तू बहु का थोडे तरी सांगावे देवे. तेथ देवे म्हणितले राहे, जो संतोषू आम्हा झाला आहे, तयावरी स्तुती साहे ऐसे उरले नाही. पै परी सतु आहासी निकया परी, तेची कृतत्वा वराडिक करी, ऐसे पुरस्कारोनी श्रीहरी आदरिले बोले. ज्ञानयज्ञेन चाप्यन्ये, यजंतो मामुपासते, एकत्वेन पृथक्त्वेन बहुधा विश्वतो मुखम. तरी ज्ञानयज्ञ तो एकरूपू, जेथ आदि संकल्पी हा यूपू, महाभूते मंडपो भेदतो पशु. मग पांचाचे जे विशेष गुण, अथवा इंद्रिय आणि प्राण, हेची यज्ञोपचा भरण अज्ञान धृत. तेथ मन बुद्धीची आकुंडा, आतु ज्ञानाग्नी धडफुटा, साम्यतेची सुहाडा वेदिका जाणे. सविवेक मती पाटव, तेची मंत्र विद्या गौरव, शांती सुख श्रव जीव यजवा. तो प्रतितेची न पात्रे, विवेक महामंत्रे, ज्ञानाग्नी होत्रे भेदू नाही. तेथ अज्ञान सरुनी जाये, आणि यजिता यजन ते ठाये, आत्मसमरसी नाये अवमृती जेव्हा. तेव्हा भूत विषय करणे, हे वेगळाले काही न म्हणे, आगवे एकची असे जाणे आत्मबुद्धी. जैसा चेला तो अर्जुना, म्हणे स्वप्नीचा हे विचित्र सेना, मीची जाहलो होतो ना निद्रावशे. आता सेना ते सेना नोव्हे, हे मीच एक आगवे, ऐसे एकत्वे मानवे विश्वतया. मग तो जीवू हे भाष्य सरे, अब्रम्य परमात्म बोधे बरे, ऐसे भजती ज्ञानाध्वरे एकत्वेने. अथवा अनादि हे अनेक, जे अनासारखे एकाएक, आणि नामरूपाधिक तेव्हा विषम. म्हणून विश्व भिन्न, परी न भेदे तयाचे ज्ञान, जैसे अवयव तरी आनान परी एकेची देईचे. का शाखा सानिया थोरा, परी आहाती एकाची तरुवरा, बहु रश्मी परी दिनकरा एकाचे जीवी. तेवी नानाविधा व्यक्ती, अनाने नामे अनानी वृत्ती, ऐसे जाणती भेदला भूती अभेदा माते. येणे वेगळले पण पांडवा, करीती ज्ञान यज्ञ बरवा, जे न भेदते जाणीवा जाणते म्हणूनी. ना तरी जेदवा जे ठाई, देखती गा जे जे काही, ते मी वाचुनी नाही ऐसीची बोधू.
पाहे पा बुडबुडा जेवता जाये, तेऊ ते जळची एकतया आहे. मग विरे अथवा राहे तरी जळा माझीची. का पवने परमाणू उचलले, ते पृथ्वीपणाची वेगळे नाही केले. आणि मागोते जरी पडले तरी पृथ्वीची वरी. तैसे भलते तेथ भलतेने भावे, भलतेही हो अथवा नो हावे. परी ते मी ऐसे आगवे होणे ठेले. अगा हे जेवढी माझी व्याप्ती, तेवढीची तयाची प्रतीती. ऐसे बहुधा कार्य वर्तती बहुची होनी. हे भानुबिंब आवडे तया, सन्मुख जैसे धनंजया. तैसे ते विश्वया समोरा सदा. अगा तयाची अज्ञाना, पाटी पोट नाही अर्जुना. वायू जैसा गगना सर्वांगी असे, तैसा मी जे तुला आगवा. तेची तुक तयाची सद्भावा, तरी न करिता पांडवा भजत जहाले. एरवी तरी सकल मीचे आहे, तरी कौणिके उपासिला नोहे. येथैके जाणणे नवीन ठाये प्राप्तिसी. परी ते असूयेने उचिते, ज्ञानयज्ञे यजित साते. उपस्थिती माते ते सांगितले, अखंड सकळ हे सकळामुखी. सहज अर्पत असे मजे की नेनने यासाठी मुखी न पाविजती माते. अहम कर्तुरहम यज्ञ, स्वादाहमहमौषधम. मंत्रोहम हमे वाज्य, महमग्निरहम हुतम. तेची जाणिवेचा जरी उदय होये, तरी मुद्दल वेदुमीचे आहे. आणि तो विधाना ते जयाविये तो कृतुही मीची. मग तया कर्मापासून बरवा, जो सांगपांगू आगवा. यज्ञो प्रगटे पांडवा तुही मिगा, स्वहा मे स्वदा. सोमादी औषधी विविधा, आज्या मी समिधा मंत्रुमी हवी. होता मी हवन कीजे, तेथ अग्नी तो स्वरूप माझे. आणि कौतक वस्तू जे जे तेही मीची. पितामहस्य जगतो, माता धाता पितामह. वैद्यं पवित्रमोंकार, वृक्षाम यजुरे वच. पै जयाचे निअंगसंगे, ये प्रकृतीस्तव अष्टांगे. जन्म पाविजत असे जगे तो पिता मिगा. अर्धनारी नटीश्वरी, जो पुरुष तोची नारी. तेवी मी चराचरी माताही होय. आणि जहाले जग जेथ राही, तेने जीवित वाढती आहे. ते मी वाचून नोहे ज्ञान निरुते. ये प्रकृती पुरुषे दोन्ही, उपजिली जयाची अमन मनी. तो पितामह त्रिभुवनी विश्वाचा मी. आणि आघवे या जाणिनी याची वाटा, जया गावा येतगा सुवटा. वेदाची या चौवाटा वैद्य जे म्हणिजे, जेथ नाना मता बुजवणी जाहली. एकमेका शस्त्राची अनोखळी फिटली, चुकली ज्ञाने ती मुळी आली ते पवित्र म्हणजे. पै ब्रह्मा बीजा जाहला अंकरू, घोषध्वनी नादाकारू. तयाचे गा भुवन जो ओंकारू तो मीची गा. जया ओंकाराची एकुशी, अक्षरे होती ओंकारेसी. जे उपजत वेदेसी उठली तिन्ही, म्हणून ऋगी यजू सामू. हे तिन्ही म्हणे मी आत्मा रामू. एवमीची कुलक्रमो शब्द ब्रह्माचा. गतिर्भर्ता प्रभू साक्षी, निवास शरणम सुवत. प्रभवस्प्रलयस्थानम, निधानम बीजमव्ययम. हे चराचर आघवे, जे प्रकृती आत साठवे. ते शिनले जेत विसवे ते परम गती मी. आणि जयाचे नि प्रकृती जिये, जेने अधिष्ठिली विश्वविये. जो होनी प्रकृती ये गुणा ते भोगे, तो विश्वश्रियेचा भरता. मीची गा पंडुसता, मी गोसावी येथ समजता त्रैलोक्याचा. आकाशे सर्वत्र वसावे, वायूने नाव भरी उगे नसावे. पावके दहावे वर्षावे जळी, पर्वती बैसका न संडावी. समुद्री रेखा नो लांडावी, पृथ्वीया भूते वाहावी हे आज्ञा माझी. म्या बोलविला वेदू बोले, म्या चालविला सूर्य चाले. म्या हलविल्या प्राणो हले जो जगाते चाळिता. मियाची नियमिला साता, काळुग्रासी तसे भूता. ये म्हणिया गते पंडुसुता सकळे जयाते. जो ऐसा समर्थू, तो मी जगाचा नाथू. आणि गगना ऐसा साक्षीभूतू तोही मीची. हिही नामरूपी आगवा, जो भरला असे पांडवा.
आणि नामरूपाचाही ओलावा आपणची जो. जैसा जळाचे कल्लोळ आणि कल्लोळी याथी जळ, ऐसे नि बसवी तसे सकळ तो निवासू मी. जो मज होई अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण. या लागी शरणागता शरण मीची एकू. मीची एक अनेकपणे, वेगळ्यालिनी प्रकृती गुणे. जीत जगाचे निप्राणे वर्तत असे, जैसा समुद्र थिल्लर न म्हणावा. भलतेथे बिंबे सविता, तैसा ब्रह्मादी सर्व भूता सुहद तो मी. मीच गा पांडवा, हा त्रिभुवनासी बोलावा. सृष्टी क्षय प्रभवा मूळते मी. बीज शाखा ते प्रसवे, मग ते रूढपण बीजी समावे. तैसे संकल्पे होय आगवे, पाटी संकल्पी मिळे. ऐसे जगाचे बीज जो संकल्पू, अव्यक्तू वासना रूपू. तया कल्पिती तेथ निपेक्षू, होय ते स्थान मी. ये नामरूपे लोटती, वर्ण व्यक्ती आटती. जातीचे भेद फिटती, जे आकारू नाही. ते संकल्प वासना संस्कार, मागुते रचवया चराचर. जेथ राहुनी असती अमर, ते निदान मी. तपाम्यमहं वर्ष, निगृह्णाम्यत सुजामि च. अमृतं चैव मृत्युंश, सदसच्चाहमर्जुन. मी सूर्याचे निवेशे, तपे ते हे सोशे. पाठी चंद्र होऊनी वर्षे, ते पुढती भरे. अग्नी काष्टे खाये, ते काष्टची अग्नी होये. तैसे मरते मारिती पाये, स्वरूप माझे. या लागी मृत्यूच्या भागी जे जे, तेही पैरूप माझे. आणि न मरते तव सहजे मीची आहे. आता बहु बोलूनी सांगावे, ते एकी हेळा घे पागवे. तरी साता सतही जाणावे, मीची पैगा. म्हणून अर्जुना मी नसे, ऐसा कौन ठावसे. परी प्राणियाचे दैव कैसे, जे न देखती माते. तरंग पाणी येवी न सुकुती, रश्मी वातीवी न देखती. तैसे मी चिते मी नवती विस्मो देखे. हे आत बाहेर मिया कोंदले, जग निखिळ माझेची ओतिले. की कैसे कर्म तया आड आले, ते मीच नाही म्हणती. परी अमृत कुहा पडिजे, का आपण या ते कडिये काढिजे. ऐसे आथी काय की जे अप्राप्तिसी. अग्रा एकान्नासाठी, अंधू धावत आहे किरटी. आढळला चिंतामणी पाये लोटी, आंधळे पडे. तैसे ज्ञान जे सांडूनी जाये, ते ऐसी हे दशा आहे. म्हणून की जे ते केले नो हे ज्ञाने विन. आंधळी या गरुडाचे पंख आहाती, ते कौना उपेगा जाती. तैसे सत्कर्माचे उपेगे ठाती, ज्ञाने विन. त्रैविदा मां सोम पापूत पापा, यज्ञे हृष्ट्वा स्वर्गतिं प्रार्थयन्ते. ते पुण्यमासाद्य सुरेंद्रलोक, मश्यन्ति दिव्यान् दिवि देव भोगान्. देख पागा किरीटी, आश्रम धर्मेची आराहाटी. विधी मार्गा कसवटी, जे आपणची होती. यजन करिता कौतुके, तीही वेदाचा माथा तुके. क्रिया फळे शिवबी ठाके, पुढा जया. ऐसे दीक्षित जे सोमप, जे आपणचे यज्ञाचे स्वरूप. तीही तया पुण्याचे निनावे पाप, जोडिले देख. जे सुती त्रया ते जाणोनी, शतवरी यज्ञ करोनी. यजलिया माते चुकोनी स्वर्गावरिती. जैसे कल्पतरू तळवटी, बैसोनी झोळी देतसे गाठी. मग नैवेद्य निघे किरटी, दैन्याची करू. तैसे शतकृतू यजले माते, की इस्पिता ते स्वर्ग सुखाते. आता पुण्य की हे निवृत्ते, पाप नोही. म्हणून मजविन पाविजे स्वर्गू, तो अज्ञानाचा पुण्य मार्गू. ज्ञानी तया ते उपसर्गू, हानी म्हणती. एरवी तरी नरकनीचे दुःख, पावुनी स्वर्गा नामकी सुख. वाचुनी नित्यानंद गा निर्दोष, ते स्वरूप माझे. मज येता पैसुभटा, या दुविधा गा वाटा. स्वर्गो नरकू या वाटा चोराचिया. स्वर्गात पुण्यात्मके पापे येईजे, पापात्मके पापे नरका जाईजे. मग माते जेने पाविजे, ते शुद्ध पुण्य. आणि मजची माझी असता, जेने मे दुर्रावे पंडुसुता. ते पुण्य ऐसे म्हणता, जीवन तुटे काही. परी हे असो आता प्रस्तुत, एके या परिते दीक्षित. यजोनी माते याचित, स्वर्ग भोगू.
मग मी न पाविजे ऐसे, जे पापरूप पुण्य असे, तेने लाधलेनी सोरसे स्वर्गा येती. जेथ अमरत्व हे सिंहासन, ऐरावता सारखे वाहन, राजधानी भुवन अमरावती. जेथ महासिद्धीचे नि भंडारे, अमृताची कोठारे, जे गावी खिल्लारे कामधेनूची. जेथ ओळगे दैव पायिका, संग चिंतामणीची या भूमिका, विनोद वनवाटिका सुरतरुचिया. गंधर्व गात गाणी, जेथ रंबे ऐशिया नाचणी, उर्वशी मुख्य विलासिनी अंतुरिया. मदन ओगळे शेजारे, जेथ चंद्र शिंपे साबरे, पवना ऐसे म्हणिया रे धावणे जेथ. पै बृहस्पती मुख्य आपण, ऐसे स्वास्तिश्रीचे ब्राह्मण, ताटियेचे सुरगण बहुवस जेथे. लोकपाळ रांगेचे, राऊत जे पदवीचे, उच्चे श्रवाखाचे खोळणीये. असो बहु ऐसे, भोगचंद्र सुखा सरिसे, ते भोगी जती जवसे पुण्यश्लेषु. ते तं भोक्त्या स्वर्गलोकं विशालं, क्षीणे पुण्यमर्तिलोकं विशन्ति. एवं त्रैधर्म्यमनुप्रपन्ना, गतागतं कामकामा लभन्ते. मग तया पुण्याची पाऊटी सरे, सर्वेची इंद्रियपणाची उटी उतरे, आणि येऊ लागती माघारे मृत्युलोका. जैसा वेशा भोगी कवडावेचे, मग दारहीचे पुन्हा येतेचे, तैसे लाजिरवाने दीक्षिताचे काय सांगो. एवथितिया माते चुकले, जिही पुण्य स्वर्गे कामिले, तया अमरपण ते वाव जाले अतिमृत्युलोको. मातेची या उदर कुहरी, पाचोनी विष्टेच्या दाथरी, उकडोनी 9 मासवरी जन्मोजन्मी मरती. अगा स्वप्नी निदान पावे, परीचे लिया हरपे आगवे, तैसे स्वर्ग सुख जाणावे वेदाज्ञाचे. अर्जुना वेदविद जरी जाहला, तरी माते नेनता वाया गेला. कनो सोडून उपनिला कोडा जैसा, म्हणून मज एकेविन, हे त्रयी धर्म अकारण. आता माते जाणून काही नेन तू सुखिया होसी. अनन्या चिंतयन्तो मां, ये जना पर्युपासते, तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. पै सर्व भावेसी ओखिते, जे ओपिले मज चित्ते, जैसा गर्भगोळू उद्यमाते कोणाही नेने, तैसा मिया वाचुनी काही, अनेक गोमटीचे नाही, मजची नाम पाही जनिया ठेविले. ऐसे अनन्य गतिके चित्ते, चित्ती तसा ते माते, जे उपस्थिती तया ते मेची सेवी. ते एकवटुनी जे शनी, अनुसरले का माझे वाहनी, तेव्हाची तयाची चिंतवणे मजची पडली. मग तीही जे जे करावे, ते मजची पडिले आगवे. जैसी अजात पक्षाचे निजीवे पक्ष निजिये, आपुली तहान भूक नेणे, तान्हया निकेमे सावली सिंची करणे, तैसे अनुसरले जे मज प्राणे, तयाचे सर्व मी करी. तया माझी या सायुज्याचे चाड, तरी तिची पूर्वी कोड, का सेवा म्हणती तरी आड प्रेम सुये. ऐसा मनी जो जो धरती भावो, तो तो पुढा पुढा लागे तया देवो, आणि दिदली आहे निर्वाहो तेवी मीच करी. हा योगक्षमो आगवा, तयांचा मजची पडेला पांडवा, जयाची या सर्व भावा आश्रयो मी. येप्यन्य देवता भक्ता, यजन्ते श्रद्धयान्विताः, तेपि मामेव कौन्तेय, यजन्ते विधिपूर्वकम्. आता अनेकही संप्रदाये, परिमाते नेनती समवाये, जे अग्नि इंद्र सूर्य सोमाये म्हणून यजिती, तेही कीर मातेची होये. काजे हे आगवे मीची आहे, परिते भजती उरही नोहे विषम पडे. पाहे पाशा का पल्लव सुखाचे, एकाय नव्हती एकाची बीजाचे, परी पाणी घेणे मुळाचे ती मुळची गापे. का 10 ही इंद्रिय आहाती, ये जरी एकीची देहाची होती, आणि ही सेविले विषय जाती एकाची ठाया. तरी करोनी रससोय बरवी, कानी केवी भरावी, फुले आणूने बांधावी डोळा केवी. तेथ रसू तो मुखाची सेवावा, परिमळू तो घ्राणेसी घ्यावा, तैसा मी तो यजावा मीची म्हणूनी.
एर माते नेनोनी भजन ते वायाची गाणे आन म्हणून कर्माचे डोळे ज्ञान ते निर्दोष व्हावे. अहम हि सर्वज्ञानां भोक्ता च प्रभुरेव च न तु मामभिजानन्ति तत्त्वेनातश्यवन्ति ते. एरवी पाहे पापंडुसुता या यज्ञोपहारा समजता मी वाचोनी भोगता कौनो आहे. मी सकाळ यज्ञाचा आधी आणि यजना या मेची अवधी की माते चुकून दुर्बुद्धी देवा भजले. गंगेचे उदक गेले जैसे अर्पिजे देव पितरोद्देशे माझे मजते ती तैसे पर्यनानी भावी. म्हणून ते पार्था माते न पविती सर्वथा मग मनी वाहिली ती आस्था तेथ आले. यांती देवव्रता देवान् पितॄन् यांती पितृव्रताः भूतानि यांती भूतेज्या यांती मद्याजिनोऽपि माम्. मने वाचा करणी जयाची भजने देवाची आवाहनी ते शरीर जातीये शनी देवची झाले. अथवा पितराची व्रते वाहती जयाची चित्ते जीवित सरलिया तया ते पितृत्ववरी. का शूद्र देवतादिभूते तयची जयाची परमदेवते जीही अभिचारिकी तया ते उपासिले. तया देहाची जननिका फिटली आणि भूतत्वाची प्राप्ती जाहली. एवं संकल्पवशे फळाली कर्मे तया. मग मीची डोळा देखिला जीही कानी मीची ऐकिला. मीची मनी भाविला वनिला वाचा सर्वांगी सर्व ठाई. मीची नामस्करिला जीही दान पुण्यादिके जे काही ते माझी याची मोहरा. जीही मातेची अध्ययन केले जेतात बाहिरी मी आची धाले. जयाचे जीवित्व जोडले मजची लागी जे अहंकारू वाढत अंगी. आम्ही हरीची भूषावया लागी जे लोभी एकची जगी माझे निलोभे. जे माझेनी कामे सकाम जे माझेनी प्रेमे सप्रेम जे माझिया भुली संभ्रम नेनती लोक. जयाची जाणती मजची शास्त्रे मी जोडे जयाचे निमंत्रे. ऐसे जे चेष्टा मात्रे भजले मज ते मरणा येली चकडे. मज मिळवणी गेले पुढे मग मरणे आणि ककडे जातील केवी. म्हणून मध्याचे जे जाहले ते माझियाची सायुज्य आले. तेही उपसाचार मिळे तिदले आपण पे मज. पै अर्जुना माझ्या ठाई आपण पेवीन सौरसू नाही. मी उपचारे कवनाही नाकळेगा येथ जाणीव करीतो चिनेने. आथिले पण मिरवी ते चिवणे आम्ही जाहलो ऐसे जो म्हणे तो काहीच नव्हे. अथवा यज्ञदानादी किरटी का तपे हन जे हुटहुटी ते तृष्णा एकासाठी नसरे येथ. पाहे पाजा निवेची निबळे कोणी वेदापासून असे आगळे की शेषा होणे तोंडाळे बोलिले आथी. तोही अतृणा तळवटी दडे एरू नेती नेती म्हणून बहुडे. येथ सनकादिक वेडे पिसे जाहले करिता तापसाची कडसणी. कौनो जवळा ठेविजे शूळ पाणी तोही अभिमानू सांडूनी पायवणे माथा वाहे. ना तरी आथले पण सरीशी कौनी आहे लक्ष्मी ऐसी. श्रेये सारखी या दासी घरी जी येते तिया खेळता करती घरकुली. तेया नामे अमरपुरे जरी ठेवली तरी न होती काय बाहुली इंद्रियाधिक तयाची. तिया नावडून जेव्हा मोडीती तेव्हा महेद्रदाचे रंक होती. तिया झाडा जीवते पाहती ते कल्पवृक्ष. ऐसिया जयची या जवळिका सामर्थ्य घरची या पायिका. ते लक्ष्मी मुख्य नायिका न म्हणेची येथ. मग सर्वेस्वे करुणी सेवा अभिमानो सोंडणी पांडवा. ती पाय धुवावाची या दैवा पात्र जाहली म्हणून थोरपण पर्रा सांडिजे. येथ व्यपुत्ती आगवी विसरिजे जे जगा धाकुटे होईजे ते जवळी कमाजे. अगा सहस्रा किरणाची आदिटी पुढा चंद्रू ही लोपे किरटी. तेथ खदोत्य काय हुटहुटी आपुले नितेजे. तैसे लक्ष्मीचे थोरपण नसरे जेथ शंभूचे हित पण पुरे. तेथ ये प्राकृत हैदरे केवी जाणोलाहे. या लागी शरीर सांडवा कीजे सकळ गुणाचे लोण उतरिजे. संपत्ती मधु सांडिजे कुरवडली करुणी. पत्रम पुष्पम फलम तोयम
तो मे भक्त्या प्रयश्यति तदाहं भक्त्युपहत मश्नामि पहतात्मनः. मग निस्सीम भाव उल्लासे मज अर्पावयाचे निमिसे फळ एक आवडे तैसे भलतयाचे हो. भक्तू माझ्याकडील दावी आणि मी दोन्ही हात ओढवी. मग देठून फेडिता सेवी आदरेशी पैगा भक्तीचे निनावे. फुल एक मज द्यावे ते लेखे तरी म्या तुरुंबावे परिमुखेची घाली. हे असो कायसी फुले पानाची एक आवडल ते जाहले. ते साजूकही न हो सुकले भलतैसे परी सर्व भावे भरिले देखे. आणि भुकेला मृत्वे तोखे तैसे पत्रची परी तेन सुखे आरगू लागे. अथवा ऐसे ही एक घडे जे पालाही परी न जोडे तरी उदक चितवसाकडे नोवेल की. ते भलतेथ निमोले न जोडिता आहे जोडले. तेची सर्वस्व करुणी अर्पिले जेने मज तेने वैकुंठापासून विशाळे. मज लागे केले रावळे कस्तू भाव होनी निर्मळे लेणी तिदली दुधाची शेजारे. शिताब्दी ऐसे मनोहरे मज लागी अपारे सुजिले तेने. कर्पूर चंदन अगरू ऐसिया सुगंधाचा महामेरू. मज हाती लाविला दिन करू दीपमाळे. गरुडा सारखी वाहने मज सुरतरुची उद्याने. कामधेनूचे गोधने अर्पिली तेने. मज अमृताहुनी सुरसे बोन्नी ओगरिली बहुवसे. ऐसा भक्ताचे निउदकलेशे परितोषे गा. हे सांगावे काय किरीटी तुवाची देखिले आपुल्या दिटी. मी सुदामाची या सोडी गाठी पवाया लागी. पै भक्ती एकी मी जाणे तेथ माने थोर न म्हणे. आम्ही भावाचे पाहुणे भलते या हे रपत्र पुष्प फळ. हे भजावया मी सकेवळ वाचुनी आमचा लाग निष्कळ भक्ती तत्व. म्हणून अर्जुना उदारी तू बुद्धी एकी सोपारी करी. तरी सहजे आपुलिया मनोमंदिरी न विसंबे माते. यत्करोषि यदश्नासि युज्ययोषि ददासि यत्. यत्पश्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्. जे जे काही व्यापार करीसी का भोग न भोगीसी. अथवा यज्ञ यजसी नानाविधी ना तरी पात्र विशेषे दाने. का सेवकाधीसी जीवने तपादिहन साधने वृत्ती करीसी. ते क्रिया जात आगवे जे जैसे निपजेल स्वभावे. ते भावना करुणी करावे माझिया मोहरा. परी सर्वथा फुले जीवी केली याची से काही चिनुरवी. ऐसी धोनी कर्म द्यावी माझिया हाती. शुभाशुभ फले रेवम मोक्षसे कर्म बंधनैहि. संन्यास योग युक्तात्मा विमुक्तो मामुपैष्यसि. मग अग्निकुंडी बीजी घातली तिये अंकुर दशे जेवी मुतकली. तेवी न फळतीची मज अर्पिली शुभाशुभे. अगा कर्मी जे उरावे तेथीही सुख दुःखी फळावे. आणि तया ते भोगवया यावे देहा एका. ते उगा नीले मज कर्म तेव्हाची पुसले मरण जन्म. जन्मासवे श्रम वरचिलही गेले. म्हणून अर्जुना या परी पाहेचा वेळू नवेल भारी. हे संन्यास युक्ती सोपारी दिदली तुझ. या देहाची बडोदी न पडिजे सुख दुःखाची सागरी न बुडिजे. सुखे सुखरूपा घडीजे माझे याची अंगा. समोहम सर्वभूतेषु न मे द्वेषोऽस्ति न प्रियः. य भजन्ति तुमां भक्त्या मैते तेषु चाप्यहम्. तो मी पुससी कैसा तरी जो सर्वभूती सदा सरीसा. जेथ आपवरू ऐसा भागू नाही. जे ऐसिया माते जानोनी आकाराचा कृटा मोडोनी. जे जीवे कर्म करुनी माते भजले ते वर्तत दिसती देही. परी ते देही ना माझ्या ठाई आणि मी तयाच्या हृदयी समग्र असे. सविस्तर वटत्व जैसे बीजकणिके माझी असे. आणि बीजकुणू वसे वटी जेवी तेवी आम्हा तया परस्परे. बाहेर नामाची अंतरे वाचून आतू वट वस्तू विचारे मी तेची ते. आता जायचे जैसे लेणे अंगावरी वाहाच वाने. तैसे देह धरणे उदास तयाचे. परिमळू निघाली या पवना पाटी मागे ओस फुल राही देठी.
तैसे आयुष्याच्याही मुठी केवळ देह. इरवष्टंभू जो आघवा, तो आरोडोनी मदभावा, मजची आतु पांडवा पैठा जाहला. अपि चेत्सु दुराचारो भजते मामन्य भाग, साधुरेव समंतव्य सम्यक व्यवसितो हि सह. ऐसे भजतेने प्रेम भावे, जया शरीरही पाठी न पावे, तेने भलतया व्हावे जातीचिया. आणि आचार न पाहता सुभटा, तो दुष्कृताचा किरसेल वाटा, परी जीवित वेचले चव्वाटा भक्तेतिया की. अगांतची आमती चाचपण पुढले गती, म्हणून जीवित जेने भक्ती ददले शेकी. तो आधी जरी दुराचारी, तरी सर्वोत्तमाची अवधारी, जैसा बुडाला महापुरी न मृत्यू निघाला. तयाचे जीवित येथ थडिये आले, म्हणून बुडाले पण जीवी वाया गेले. तेवी नुरेपी पाप केले शेवटली भक्ती, या लागी दुष्कृती जरी जाहला, तरी अनुताप तीर्थी नाला. नाऊनी मजा तू आला सर्व भावे, तरी आता पवित्र तयाची कुळ. अभिजात्यतेची निर्मळ, जन्मलयाचे फळ तयासीच जोडले. तो सकळ ही पडिन्नला, तपे तोची तपिन्नला, अष्टांग अभ्यासीला योगुतेने. हे असो बहुत पार्था, तो उतरला कर्म सर्वथा, जयाची अखंड गास्ता मजची लागी. अवघिया मनोबुद्धीची आराहाटी, भरुणी एकनिष्ठीची पेटी, मज माझी किरटी निक्षेपिली. क्षिप्रं भवति धर्मात्मा शवच्छान्तिं निगच्छति, कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्त प्रणश्यति. तो आता उसरे मज सारिखा होईल, ऐसा हन भाव तुझ जाईल. हगा अमृतात राहील तया मरण कैची, पै सूर्युजू वेळू न दिजे, तया वेळा की रात्र म्हणिजे. तेवी माझी भक्तिवी न जकीजे, ते महापाप नोहे. म्हणून तयाची या चित्ता, माझी जवळी कपंडू सुता. तेव्हाची तो तत्वता स्वरूप माझे, जैसा दीपे दुपू लाविजे. तेथ आदिल कोण हे नोळखिजे, तैसा सर्वस्वे जो मज भजे, तो मीच होऊन ठाके. मग माझी नित्य शांती, तया दशातेची क्रांती. किंबहुना जिती माझे निजीवे, येथ पार्था पुडत पुडती. तेची ते सांगू किती, जरी मिया चाड तरी भक्ती न विसंबिजेगा. अगा कुळाची या चोकटपणा न लगा, अभिजात्य झनी श्लाघा. व्यक्तू तिया वाउगा सोसुका वाहावा, का रूपे वयसा माझा, अथिलेपणे का गाजा. एक भाव नाही माझा तरी पल्लाळते, कवने विन सोपटे, कनसे लागली घनदाटे. काय करावे गोमटे ओस नगर, ना तरी सरोवर आटले. राणी दुःखी या दुःखी भेटले, का वांज फुली फुलले झाड जैसे. तैसे सकळ ते वैभव, अथवा कुळ जाती गौरव. जैसे शरीराही सावेव परिजीवची नाही, तैसे माझी भक्ती बिन जळो ते जी आले पण. अगा पृथ्वीवरी पाषाण नसती काही, पै हिवराची दाट सावली. सज्जने जैसे वाळिली, तैसे पुण्य डावलून गेली अभक्ता ते. निंब निंबळूया मोडून आला, तरी तो कावळी यासीची सुकाळू जाहला. तैसा भक्तिहीनू वाढिन्नला दोषाची लागी, का षडस खापरी वाढिले. वाढोनी चव्वाटा ठेविले, ते सुनियाचेची ऐसे जाहले जे आपरी. तैसे भक्तिहीनाचे जिने, जो स्वप्नही परी सुकृत नेने. तेने संसार दुःखासी भाने ओगरिले, म्हणून कुळ उत्तम नोहावे. जाती अत्यजती वावे, वरी देहाचे निनावे पशुचे निलाभो. पाहे पासाव जे हातीरू धरिले, तेने तया काकुळती माते स्मरिले. की तयाचे पशुत्व वावो जाहले पावलिया माते. मांही पार्थव्यपाश्रित्य येपिस्तु पापयोनयः. स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रास्तेपि यान्ति परां गतिम्. अगा नावे घेता ओकटी, जे आघवे या धर्माचे शेवटी. ते पापयोनी ही किरटी जन्मले जे, ते पापयोनी मूढ. मूर्ख जैसे का दगड, परी माझ्या ठाई दृढ सर्व भावे.
जयाचे वाचे माझे अलाप, दृष्टीभोगी माझे चिरूप, जयाचे मन संकल्प माझे जिवाहे, माझी या कीर्ती विण, जया ते रीते नाही श्रवण, जया सर्वांगी भूषण माझी सेवा, जयाचे ज्ञान विशोनेने, जाणीव मज एकांतेची जाणे, जया ऐसे लाभे तरी जेणे एरवी मरण, ऐसा आगवाची परी पांडवा, जिही आपुलिया सर्व भावा, जिया वया लागी बोलावा मीचे केला, ते पाप योनी ही होतू का, तो श्रुताधीतही न होतू का, परी मजसी तुकिता तुका तुटी नाही, पाहे पा भक्तीचे न्यातिलेपणे, दैती देवा आणिले उणे, माझे नृसिंहत्वलेने जयाचे महिमे, तो प्रल्हादुगा मजसाठी, घेता बोते संकटे सदा किरटी, काजे मिया द्यावे ते गोष्टी तयाची आजोडे, एरवी दैत्य कुळ साचुकारे, परी इंद्र ही सलीन लाये उपरे, म्हणून भक्ती गायी तसरे जाती अप्रमाण, राजाज्ञेची अक्षरे आहाती, तिये चामा एका जया पडती, तया चामासाठी जोडती सकळ वस्तू, वाचोनी सोने रूपे प्रमाण नोहे, येथ राजज्ञाची समर्थ्य आहे, तेची चाम जे एकला हे तेने विकती आगवी, तैसे उत्तमत्व तेची तरे, तेची सर्वज्ञता सरे, जे मनोबुद्धी भरे माझे प्रेमे, म्हणून कुळ जाती वर्ण, जे आगवेची गा कारण, येथ अर्जुना माझे पण सार्थक एक, तेची बलतेने भावे, मन मजा तू येते ओवावे, आले तरी आगवे मागील वाव, तैसी तवची वहाळ ओहळ, जवन पवती गंगा जळ, मग होनी ठाकती केवळ गंगा रूप, का खैर चंदन काष्टे, हे विवंचना तवची घटे, जवन घापती एकवटे अग्नी माझी, तैसी क्षेत्री वैश्य श्रिया, का शूद्रात्य जाती या, जाती तवची वेगळा लिया, जवन पावती माते, मग जाती व्यक्ती पडिले बिंदुले, जिव्हा बावे होती मज मिनले, जैसे लवण कण घातले सागरा माझी, तव्वरी नदा नदीचे नावे, तवची पूर्व पश्चिमेचे यावे, जवन येती आगवे समुद्रा माझी, एची कवने एकी मिसे, चित्त माझ्या ठाई प्रवेशे, ये तुले हो मग आपेसे मीची होणे असे, अगावरी फोडावया लागी, लोह मिळो का परिसाचे अंगी, काजे मिळती प्रसंगी सोनेची होईल, पाहे पावाल भाचे निव्याजे, तिया वज्रागणाची निजे, मज मिनलिया काय माझे स्वरूप नव्हती, ना तरी भयाचे निमिसे, माते न पाविजेती काय कैसे, की अखंड वैरवशे चैत्यादिकी, अगा सोयरेपणाची पांडवा, माझे सायुज्य यादवा, की ममत्वे वासुदेवादिका सकळा, नारदा ध्रुवा अंकुरा, शुका हन सनत कुमारा, या भक्ती मी धरुर्धरा प्राप्यू जैसा, तैसाची गोपिकासी कामे, तया कंसा भय संभ्रमे, एरा घातका मनोधर्मे शिशुपालादिका, अगा मी एकुलानी चिखागे, मजे ओपा भलतेनी मागे, भक्तिका विषय विरागे अथवा वैरी, म्हणून पार्था पाही, प्रवेशावया माझ्या ठाई, उपायाची नाही वाणी येथ, आणि भलतिया जाती जन्मावे, मग भाविजे का विरोधावे, परी भक्त का वैर्या व्हावे माझे याचे, अगा कवने के बोले, माझे पण जरी जाहले, तरी मी होणे आले हाता निरुते, या लागी पाप योनी ही अर्जुना, का वैश्या शूद्र अंगना, माते भजता सदना माझिया येते, किं पुनर्ब्रह्मणा पुण्या, भक्ता राजर्षयस्तथा, अनित्यमसुखं लोक, मिमं प्राप्य भज स्वमाम, मग वर्णा माझी छत्र चामर, स्वर्ग जयाचे अग्रहार, मंत्रविद्येची माहेर ब्राह्मण जे, जे पृथ्वी तळायचे देव, जे तपोवतार सावयव, सकळ तीर्थासी देव उदयले जे, जे अखंड वसिजे यागी, जे वेदाचे वजनांगे, जयाचे दिटीच्या उत्संगी मंगळवाडे, जयाचे आस्तेचे निवोले, सत्कर्म पल्हाळी गेले, संकल्पे सत्य जे आले जयाचेनी, जयाचे निगा बोले, अग्निसी आयुष्य जाहले,
म्हणून समुद्रे पाणी आपुले दिदले याची प्रीती. मिया लक्ष्मी डावलूनी केली परोती, फेडूनी कस्तुभ घेतला हाती. मग ओढविली वृक्षस्थळाची वाकेती चरण रजा. अजूनी पाऊलाची मुद्रा, मी हृदय वाहे गा सुभद्रा. जे आपुलिया दैव समुद्रा जतनी लागी. जयाचा कोप सुबटा, काळाग्नी रुद्राचा वसोटा. जयाचे प्रसादी फुकटा जोडावे सिद्धी. ऐसे पुण्यपूज्य जे ब्राह्मण, आणि माझ्या ठाई अति निपुण. आता माते पावती हे कवन समर्थावे. पाहे पा चंदनाचे अंगा निळे, शिवतिले निंब होते जे जवळे. तीही निर्जीवी ही देवाचे निडळे बैसेनी केली. मग तो चंदनू ते थनपवे, ऐसे मणी कैसेने धरावे. अथवा पातला हे सामर्थ्यावे तेव्हा काही साच. जेथ निवविल ऐशी आशा, हरे चंद्रमा दायसा. विहिजत असे शिरसा निरंतर, तेथ निवविता आणि सकळा. परिमळे चंद्राहून आगळा, तो चंदुनो केवी अवळीला सर्वांगीण बैसे. का रथोद्दके जयेची कासे, लागलिया समुद्र जालिया नायासे. ते गंगेसे काय नारसे अगत्य रसे. म्हणून राजर्षी का ब्राह्मण, जया गती मती मीची शरण. तया त्रिशुद्धी मीची निर्वाण स्थिती ही मीची. या लागी शत जर्जर नावे, रिगोनी केवी निश्चित होवावे. कैसोनी उघडिया असावे शस्त्रवर्षी, अंगावरी पडता पाशान. न सुवावे केवी ओढन, रोगो दाटला आणि उदासपण ओख देसी. जेथ चहूकडे जळत वनवा, तेथोनी न निघिजे केवी पांडवा. तेवी लोका घेऊन सोपद्रवा, केवी न भजती माते. अगा माते न भजवया लागी, कवन बळपा आपुलिया अंगी. काही घरी की भोगी निश्चित केली, ना तरी विद्या की वयसा. येया प्राणियासी हा ऐसा, मज न भजता भरवसा सुखाचा कोण. तरी भोग्य जात जे तुले, ते ऐक्य देहाची आणिक्या लागले. आणि येथ देह तव जसे पडिले काळाचे तोंडी. बाप दुःखाचे केने सुटले, जेथ मरणाचे भेरे लोटले. ते मृत्युलोकीचे शेवटिले येणे झाले हटवेळे. आता सुखेसी जीविता, कैची ग्राहकी की जेल पंडुसुता. काय राखोडी फुंकिता दिपू लागे, अगा विषाचे कांदे वाटोनी. जो रसू घे जे पिळूनी, तया नाम अमृत ठेवूनी जैसे अमर होणे. तेवी विषयाचे जे सुख, ते कवळ परम दुःख. परी काज की जे मूर्ख न सेविता न सरे. का शीस खंडोनी आपुले, पायीच्या खंती बांधिले. तैसे मृत्युलोकीची भले आहे आगवे. म्हणून मृत्युलोकी सुखाची कहाणी, एकी जेल कौनाची श्रवणी. कैचा सुख निद्रा तुरुनी इंगळाच्या, जिये लोकीचा चंद्रुषय रोगी. जेथ उदय होत असता लागी, दुःख लेवोनी सुखाच्या अंगी सळीत जगाते. जेथ मंगळाची अंकुरी, सेवेची अमंगळाची पडे पोहरी. मृत्यू उदराची परिवरी गर्भोगी वसी. जे नाही तया ते चिंतवी, तव ते चिने जे संगवी. गेलियाची कवने गावी शुद्धी न लगे, अंगागी वसिता आगविया वाटी. परतले पाऊलाची नाही किरटी, संघ्य मामलियाची आगोटी. तिये पुराणी तेथेची, जेथेची अनित्यतेची थोरी. करितया ब्रह्मयाचे आयुष्य वैरी, कैसे नाही होणे अवधारी निपटोनिया. ऐसी लोकीची जे नांदणूक, तेथ जन्मले आती जे लोक. तयाची निश्चितेची कौतुक दिसत असे, पै दृष्टाची जोडी. लागी भांडवल न सुटे कवडी, जेथ सर्वस्व हानी तेथ कोडी वेचिती गा. जो बहुवे विषय विलासे गुंफे, तो म्हणती उवाई पडिला सापे. जो अभिलाष भारे दडपे, तया ते सज्ञान म्हणती. जयाचे आयुष्य धाकुटे होय, बळ प्रज्ञा जैरोनी जाय. तयाचे नमस्कारिती पाय वडील म्हणूनी. जवजव बाळ बळीया वाढे, तव तव भोजे नाचती कोडे. आयुष्य निमाले आतुलिये कडे, ते ग्लानीची नाही. जन्मलिया दिवसो दिवसे, हो लागे काळाचे ऐसे. की वाढती करती उल्हासे, उभविती गुडिया. अगा मर हा बोलून साहती,
आणि मेलिया थरी रडती, परी असते जात न गणिती गहिसपणे. दुर्धर साप गिळज तू आहे उभा, की तो मासिया विटाळी जिबा. तैसे प्राणिये कवना लोभा वाढविती तृष्णा. अहा कटा काटा जो कटे, ये मृत्युलोकीचे उपराटे. येथ अर्जुना जरी अवचटे जन्मलासी तू, तरी जडजडोनी वाईला निघ. ये भक्तीची वाटे लाग, जिया पावसी अव्यंग निजधाम माझे. मनमना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्कुरु. मामे वैश्यस्य युक्तव्य मात्मानं मत्परायणः. हरि ओम तत्सदिति. श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे राजविद्या राजगुह्य योगो नाम नवमोऽध्यायः. तू मन हे मीच करी, माझिया भजनी प्रेम धरी. सर्वत्र नमस्कारी मज एकाते, माझे नि अनुसंधाने देख. संकल्पो जाळणे निश्चेक, मद्याजी चोख याचे नाव. ऐसा मिया अथिला होसी, तेथ माझाची स्वरूपा पावसी. हे अंतकरणीचे तुझ प्रासी बोलिज तसे. अगावघिया चोरिया फुले, जे सर्वस्वामी असे ठेवले. ते पावोनी सुख संचले होनी ठासी. ऐसे सावळोनी परब्रह्मे, भक्त काम कल्प दुमे. बोलिले आत्मारामे संजय म्हणे, अहो एकीजत सेखी अवधारा. तवयिया बोला निवांत म्हातारा, जैसा म्हैसा नुठी कापुरा तैसा उगाची असे. तेथ संजय माथा तुकिला, अहा अमृताचा पाऊस वर्षला. की हा येत सुतुची गेला सेजिया गावा. तरी दातारू हा मुचा, म्हणोनी हे बोलता मिळेल वाचा. काय की जे याचा स्वभावची ऐसा, परी बाप भाग्य माझे. हे वृत्तांतो सांगावयाचे निव्याजे, कैसा रक्षलो मुनिराजे श्रीव्यास देवे. हे तुले हे वाडसायासे, जो बोलत असे दृष्ट मानसे. तव न धरिवेची आपुले आयसे सात्विके केले. चित्त चाकाटले आटू घेत, वाचा पांगुळली जेथची तेथ. अपाद कंचुकीत रोमांच आले, अधोन्मिनीत डोळे. वर्षताती आनंद जळे, आतुलिया सुखामीची निबळे बाहेरी कापे. पै आगवाची रोममुळी, आली स्वदकनिका निर्मळी. लेईला मोतियाची कडियाळी आवडे तैसा. ऐसा महासुखाचे निअंती रसे, जेथ आटणी हो पाहे जीवदशे. तेथे निरूपिले व्यासे ते नेदीच हो. आणि श्रीकृष्णाचे बोलणे, घोकरी आले श्रवणे. की देह स्मृतीचा तेने वापसा केला. तेव्हा नेत्रीचे जळ विसर्जी, सर्वांगीचा स्वेदू परिमाजी. देवीची अवधारा म्हणे होजी धृतराष्ट्राते. आता श्रीकृष्ण वाक्य बीजानी वाढू, आणि संजय सात्विकाचा भिवडू. म्हणून श्रोतया होईल सुरवाडू प्रमेय पिकाचा. आहो आळूमाळ अवधान द्यावे, हे तुलेनी आनंदाचे राशीवरी बैसावे. बाप श्रवणेंद्रिया दैवे घातली माळ, म्हणून विभूतीचा ठावो. अर्जुना दाविल सिद्धाचा रावो, तो एका म्हणे ज्ञानदेवो निवृत्तीचा. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां नवमोऽध्यायः.